आज आपण कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत। त्याच्यासाठी इथे 2 वाट्या खोबरं मी घेतलेलं आहे। त्याच्यासोबतच हे 4 कांदे घेतलेले आहेत। जर तुमच्या खोबऱ्याच्या वाट्या मीडियम साईज असतील तर तुम्ही कांदेही मीडियम साईजचे घ्या। जर तुमच्या खोबऱ्याच्या वाट्या मोठ्या असतील तर तुम्हाला मोठे कांदेच घ्यायचे। तर इथे 2 वाटीसाठी मी 4 कांदे घेतलेले आहेत। जर 1 वाटी खोबरं असेल तर तुम्ही 2 कांदे या ठिकाणी यूज करा। त्याच्यासोबतच मी इथे 10 पाकळ्या लसूण घेतलेला आहे। मसाल्यांमध्ये आपल्याला इथे मीठ लागणार आहे, चवीनुसार मीठ आपण ॲड करणार आहोत। त्याच्यासोबतच आपण इथे हळद घेतलेली आहे, आपल्याला पाव चमचा हळद ॲड करायची आहे। त्याच्यासोबतच आपल्याला 2 मोठे चमचे हा गरम मसाल्याची पावडर मी घेतलेली आहे। तर सगळ्यात आधी आपण हे खोबरं किसून घेऊया। त्याच्यासोबतच हे कांदेही आपण बारीक कट करून घेणार आहोत। तर या ठिकाणी मी 2 वाट्या खोबरं किसून घेतलेलं आहे। त्याच्यासोबतच इथे कांदाही मी चिरून घेतलेला आहे। आता हे दोन्ही आपल्याला भाजून घ्यायचे। त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे। इथे आम्ही लोखंडी तवा वापरत आहे, जो आपण भाकरीसाठी वापरतो। तर आता आपण तवा गरम होण्याची वाट बघूया। तर इथे आपला तवा चांगला गरम झालेला आहे। त्याच्यामध्ये मी खोबरं ॲड करून घेते। हे खोबरं आपल्याला मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचे। तर हे खोबरं आता आपण मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घेऊया। तर आता हे खोबरं आपलं चांगलं मस्तपैकी गोल्डन ब्राउन झालेलं आहे, ते आपण या ताटामध्ये काढून घेऊया। तर आता खोबरं हे मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे। आता आपण तव्यामध्ये कांदा भाजून घेऊया। तर आता मी कांदा ॲड केलेला आहे तव्यामध्ये। हा कांदा पण आपल्याला मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राउन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। तर या ठिकाणी आपला कांदा हा मस्त असा भाजून रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता। कांदा भाजताना मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि पाव चमचा इतपत तेल ॲड केलं होतं। मीठ आणि तेल टाकल्याने कांदा थोडा लवकर भाजला जातो, म्हणून मी त्याच्यामध्ये ॲड केलं होतं। जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्किपही करू शकता। आता कांदा आपला छान भाजून झालेला आहे। आपण गॅस बंद करूयात आणि हा कांदा ताटामध्ये काढून थंड करून घेऊयात। तर आता आपलं हे कांदा आणि खोबरे दोन्ही थंड झालेले आहेत। कांद्यामध्ये मी आता या ठिकाणी आपण जो लसूण घेतला होता त्या लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत। त्याच्यासोबतच कांद्यामध्ये मी ही पाव चमचा हळद ॲड केलेली आहे। कांद्यामध्येच आपल्याला 2 चमचे हे मीठ ॲड केलेलं आहे मी। आता हे दोन्ही आपल्याला सेपरेट मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे। तर या ठिकाणी आपले हे खोबरं वाटून रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। फाईन अशी पावडर ह्याची वाटून घ्यायची आहे। त्याच्यामध्ये कोणतेही पाणी आपण ॲड केलेलं नाही आहे। पाण्याचा वापर न करता आपल्याला हा मसाला रेडी करायचा आहे। तर या ठिकाणी खोबरं मी वाटून घेतलेलं आहे। खोबरं वाटताना एक काळजी घ्यायची की कंटिन्यू आपल्याला मिक्सर चालू नाही ठेवायचं आहे, अदरवाईज खोबऱ्याला तेल सुटतं। तर आपल्याला मध्ये मध्ये थांबून चमच्याने हे मिश्रण हलवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे खोबरं वाटून घेतलेलं आहे। आता हे खोबरं आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि सेम भांड्यामध्ये आपण हे कांदा पण वाटून घेऊया। तर या ठिकाणी आपला हा कांदाही वाटून रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता। अतिशय फाईन अशी पेस्ट झालेली आहे। या ठिकाणी कांदा वाटताना सुद्धा मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे। तर आता हा कांदा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। तर आता मी कांदा हा प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे। त्याच्यामध्ये आता आपण हे खोबरं जे वाटलं होतं ते पण ॲड करून घेऊयात। त्याच्यामध्ये आता आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे। तर मी आधी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण 2 मोठे चमचे गरम मसाला ॲड करणार आहोत आणि हे सगळं मिश्रण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर आता या ठिकाणी मी हे कांदा खोबऱ्याचा मसाला व्यवस्थित मिक्स करून त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे। हा मसाला फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस खूप व्यवस्थित टिकतो। थोडंसं जास्त मीठ याच्यामध्ये वापरलं की फ्रीजमध्ये 8 दिवस खूप छान रीतीने हा मसाला टिकतो। हा मसाला तुम्ही चिकनचा रस्सा, अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी वापरू शकता। त्यासोबत कोणत्याही कडधान्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी वापरू शकता। त्याच्यासोबतच तुम्ही हा मसाला अळूची वडी किंवा पालकाच्या वड्या बनवण्यासाठी वापरू शकता। नक्की करून बघा कोकणी स्पेशल कांदा खोबरं मसाला। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।